भाजपचे भुईबावडा पंचायत समितीचे उमेदवार देवानंद पालांडे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे। संपूर्ण मतदारसंघात त्यांनी प्रचारात आघाडी घेतली। ते घरोघरी मतदारांच्या भेटी घेऊन आशीर्वाद घेत आहेत। भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघातून मला पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब यांनी जी उमेदवारी देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला, त्या विश्वासाबद्दल मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देईन आणि त्यांचे आभार मानेन। आणि त्या साहेबांनी टाकलेल्या विश्वासाला आज शिवसेना उभाटा पक्षाचे पुरस्कृत उमेदवार यांनी सुद्धा मला जाहीर पाठिंबा आज दिलाय, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानेन। आणि हा विश्वास यापुढे मी सार्थकी लावेन, एवढंच मी या निमित्ताने सांगेन। पंचायत समितीच्या या निवडणुकीच्या निमित्ताने आपण प्रत्येक गावोगावी जात आहे, काय लोकांच्या समस्या जाणवत आहेत का आणि त्या कशा पद्धतीने सोडवल्या जाणार आहेत? नाही, समस्या नक्कीच आहेत आणि त्या निवडून आल्यानंतर मी सोडवण्याचा प्रयत्न करेन, असा मी लोकांना सुद्धा शब्द देत आहे आणि मी तो नक्कीच करेन। उद्या निवडून आल्याच्या नंतर प्राधान्याने कुठला विषय आपण हाती घेणार आहे? निवडून आल्यानंतर मी आमच्या मतदारसंघाच्या दृष्टीने विचार केला तर सर्वप्रथम मी आरोग्य यंत्रणेवर जास्त भर देईन, असं माझं वैयक्तिक मत आहे। कारण मी बघतोय तर आमचा भाग हा दुर्गम आहे आणि ह्या दुर्गम भागामध्ये आरोग्याच्या सुविधा खूप कमी आहेत, तर त्या सुविधेवर सर्वप्रथम मी लक्ष देईन। त्यानंतर येथील आमच्या युवकांना नोकरीच्या संधी म्हणा किंवा व्यावसायिक संधी म्हणा ह्या खूप कमी आहेत, त्याबाबत काय करता येईल हे आम्ही पालकमंत्री महोदयांशी या आमच्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून चर्चा करून काय करता येईल यासाठी मी प्रयत्न करेन। निवडणुकीच्या निमित्ताने मतदारांना काय आव्हान कराल, काय सांगाल? मतदारांना एवढंच आवाहन करेन मी की देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये पूर्ण वरतीपासून तालुक्यापर्यंतच्या गावापर्यंत भाजप या पक्षाचीच सत्ता आहे आणि हा भाजप पक्षाच्या माध्यमातूनच विकासाचा रथ हा अखंड चालू आहे आणि त्याला साथ द्यावी। अन्य कुठच्याही उमेदवारांना मतदान देऊन ते मतदान फुकट घालू नये, एवढंच मी त्यांना आवाहन करेन।